गुरा कधीच झाली सोडून, फक्त पंडी आहे. बाबू काल आलेला, त्याला काल आणली तोच, त्याला सोडली. नाही तर बाबू भेटला असतो मध्ये बघायला. ए काय बघा मित्रांनो, काय खाता ही? को दावा तोडील ती. चल चल बाबा, तू आलास म्हणून ती. काय वलकीचा नाही आहेस तू, वलकीचा आहेस पण तू घरातला नाही ना आमच्या. हा प्रतीकचा घर, हा आयुषचा घर. कुठे हाय घरात, उठतच नाही. हे बांध ना. चेहरे दिसतात काय रे आपले एकदम चांगले. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गुडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून. मी गावाला आलेला आज कितीवा दिवस आहे रे? आज शुक्रवार ना, सोमवारी संध्याकाळी आलो आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार, या चौथा दिवस. तर मी माझ्या कामासाठी आलो आहे. काम म्हणजे कन्सिलिंग वायरिंग करायची आहे त्याच्या घराची, नवीन बांधलेलं आहे. खालच्या फ्लोअरची, वरच्या फ्लोअरची नाही करायची. तर त्याच्यासाठी आलो आहे मी. आणि आता जिग्नेश काय शाळेत गेला नाही, बोललो जे. आणि तिकडे वरती सावरी फाट्यावर आमचा जो कंपाऊंड आहे ना, तर त्याला म्हणजे बाजून वनवा जायला करून आतमध्ये गवत काढलेलं आहे काजूंचा, आणि बाहेरून कुंपण आहे कंपाऊंडाची अशी, म्हणजे कुंपण त्याला वनवायची आहे. हे गेले पप्पा, मी तिकडे शेतावर गेलेलो सकाळी, तर तिकडे काय बोलले नाही. आणि आता भाऊ येऊन सांगतो इथे की दा वनवायला. तिथवले नाही पहिले ना, दिसतंय ना तुम्हाला पाठीकडे. ह्या टायमाला कवाल तोडताना झाडं तोडताना म्हणजे कवाल तोडताना आवाज येत इकडे सगळं रानभर. मग हा एवढाच कवाल आता, नाही तर पहिला भरपूर तोडलेले असायचे इकडे तिकडे. आणि माणसं अजून पण तोडत पण असायची, एवढा लवकर कवाल तोडून व्हायचंच नाही कुणाचा. त्या कृष्णाबाबांचा आहे ना रे, नाही इकडं तर तोडला. आता कोण शेतीच करत नाही तर काय कवाल तोडतील. तर बघूया ह्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतो. मला आमचं घर पण दाखवतो, घर पण नाही दाखवलेलं तुम्हाला. आणि वरचं सावरी फाट्यावरचं कंपाऊंड. मित्रांनो, हा आहे आमचा उत्नानाचा होल. चले, मला नाही दिला खायला एक चॉकलेट पण. बघा ह्या पायऱ्या मला वाटतं आम्ही 6वीला होतो त्यावेळी बांधलेल्या आहेत. हां त्यावेळीच, त्यावेळी आमची शेताची पहिल्यांदा आम्ही नाकानं सुरुवात केलेली इकडे, म्हणजे राहायला रात्रीचं. त्यावेळीच बांधलेल्या ह्या. तर हा आहे तो मोठा काजू आमच्या इथला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल ना, तुझा नाही काजू. तर मित्रांनो, हा काजू ना भरपूर यायचा पहिला. त्याची मला वाटतं ह्याच्यात ना चक्रीवादलाच तुटली ना रे फांदे, की मोठा होता एकदम सुटकेरी. मेला तो, गेल्या वर्षी होता जिवंत, यंदा काय माहीत नाही. हा बघा आमचा तो शेत तिकडे आला, बेकरी आली. आपल्याला इकडे जायचं आहे बरं, सावरी फाट्याकडे. आमचा तो शेत खाली रस्ता, म्हणजे खालचा भात आणि वरचा भात. तो वरचा भात आहे, खालती बोलतात तो खालचा भात तिकडचा. तो आमचा शेत तिथून दाखवला ना काय बसून तो. आता वर आलो आहे ती मी सावरी फाट्यावरचा आमचा कंपाऊंड आहे. ह्याच्यावरती आहे, ह्या कंपाऊंडच्या भरपूर वरती आहे. हा बघा एक कंपाऊंड. मला वाटतं ह्याच्यात किती कलम असतील रे, 100च्या वर असतील ना रे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आंबा आहेत. तर आत्ता ह्याला 2-3 वर्ष झाली मला वाटतं चांगल्या प्रकारे म्हणजे करत असतील देखभालीची. नाहीतर पहिलं तर हे पूर्ण कलमात ना आतापर्यंत भरपूर मोठी झाली असती. दरवर्षी वनावा लागून पेटून द्यायची. हा कंपाऊंड आहे आमच्या गावातलं, ते शशिकांत काय कोण हात पवार गावातले त्यांचं आहे. पण तो आता दुसऱ्यानं दिलेलं आहे, म्हणजे ह्याच्यावर काय बोलतात, भाड्यानं देतात का कशा देतात मला नाही समजत काय बोलतात ते दिलेलं आहे दुसऱ्यांना. ते निगडीतल्या त्यांना वाटतं दिलेलं आहे, भंडाऱ्यानं दिलेलं आहे ना. नाही हे अरे ह्याच्यासाठी येतात ते बेना बिण्यासाठी. बघा आता असा तर वरती आमच्या इकडे करायचं आहे कंपाऊंड. नाही पहिलं तर भरपूर गवत असायचा, एक कलम मस्त येतात एकदम. केवढा मोठा कंपाऊंड असा तिकडून लागला आहे. 2 कंपाऊंडात, त्या तिकडे आहे पण तो त्यांचा नाही, ते दुसऱ्यांचा आहे. हा बघा इथून असा लागला आहे, असा तिकडून आला आहे, असा हा गेला आहे खाली सरळ तिथं, परत असा आतमध्ये गेला आहे, नंतर मग खाली गेला आहे त्या काजूपर्यंत. व्हिडिओ दाखवली तिथून, म्हणजे आमचा हे शेत तिथपर्यंत त्या होलाला मिळला आहे खाली तिथे. हा बघा भरपूर आहेत कलम ह्याच्यात. वरतून चांगला दिसेल, ड्रोन उडवला तर चांगला दिसेल, पण ड्रोन आमच्याकडे नाही आहे सध्या. आणि हा इथून एस टीचा पोल आहे, वरतून आली लाईन
ही सरळ आमच्या इकडे गेली खाली आणि ही आंबोडीला गेली. बंद करू काय गं? बंद करू? हँडगोळ जायला लागतील माझ्या घरातून, तेव्हा तो बंद होईल आणि उडशील तिथंच. जाऊ आणू. ती बघा ही अशी सरळ लाईन गेली. वनवताव ना त्या बघा त्या दिवशी संध्याकाळी आम्ही बनवलेला हे पण होता. गप्प वस्तू नव्हताच. हा खरा खोटा रडा आहे. होता मी. त्या साईडून बनवायचं आहे ना, धरणाच्या साईडून. अलू आहे अलू. हो त्याचा पाय दुखतायत. तुळशीला काल चालत गेलेला ना. कुठं करायचं आहे? बाहेरून बनवायचं का आतून? वरतून बनवायचं आहे. अरे मग तेच बोललो, इकडून काय आता बनवू शकत नाही. कुठं मिळायचं आहे या झाडावर? कुठून तिकडून जाव्या. चल तिकडून पण जाव्या. हा मी या बोग देत नाही जास्त होऊन लागलं. तो कुठून जायचं? तर मित्रांनो आता आम्ही इकडून जातो. इकडून नाही जात. हे इकडून ये रे. इकडून ये, जाऊया. काहीतरी काम आहे. अरे या इतर. अरे आम्ही गेला तिथून. आला वाटतं. हे बघा हे चिकन खडे. अरे ये हा एक कुत्रा तुझा ना घाणेरडा हा? धक्का देऊन जातो, मला समजत नाही काय. मित्रांनो हा बघा खार पडले ह्याच्यात. पाय बघा कसे बोलले होतात गवतामध्ये. हे इथून काय नाही. इथून वर जाव. आलो आलो वरती येतो सीताराम बाबाच्या तिकडे. आता हाय तू माहिती आहे आम्हाला इकडून यायचं आहे. असे व्हिडिओ काढत काढत काढत. उडी टाकू काय? नको उडी बिडी टाकू नको. इकडून एवढी चित्ता काढलेली आहे. हा पेटवायचं आहे. आज होतो ना पेटवायला. म्हणजे वनवा आला तरी ह्याच्यातून आतमध्ये जाणार नाही. हा बघ. आतमध्ये गवत काढलेला. हा कसला कोटा घे रे. बघा चिकन खडे कसे लागले. चिकन खडे नाही ते ना काहीतरी वेगळंच बोलतात. चिकन कडे जाय. चिकन कडे जाते अशा प्रकारचे नवीन स्टाईल आहे. तर हो चिकन कडे जाते. मी बोलतो दुसरं काय आहे बघितलं पण नाही. हे बघा भरपूर लागलेच. ते म्हणते काढू म्हणून. तर हाच वनवायचा आहे. म्हणजे हा काढलेला आहे गवत तो वनवायचा आहे थोडा. मग इकडून जरी आला तरी आतमध्ये येऊ शकत नाही. हा वरती रस्ता गाडीचा आमच्या इकडे गेलाय तो. हा टाकी उचलून दाखव. टाकी नाही ती शेततली आहे. ही हा? शेततली बोलतात तिला. अयो, पाण्याची पाऊला. तो पाणी आता पण पप्पाच्या घरातलं पाणी येईल. त्यात कागद नाही टाकलेलं तिच्यात. जाऊ आहे. आता इथनं जायचं आहे ना. चल इथून बाजूनी. मित्रांनो जाता इथून बाजून बिया कुठे झाल्यात त्या मला माहीत नाही. झाल्यात कुठेतरी वरती. बोलले पण ते बघूया आता दाखवायला भेटल्यात दाखवीन. बाकी ठिकाणी भाऊर मोहूर काय बोलतात तुमच्याकडे तो झालाय. आमच्याकडे भाऊर बोलतात. आंब्याच्या याला त्याला मोहूर बोलतात. हे बघा बिया दाखव. अरे बाबा दिसत आहेत तेच दाखवायचं आता समोर. मला पण बिया दे 4-5. तू खाल्ली अशी तुला भेटले आम्हाला कुठे भेटलं. तर आता मुंबईशी आलो. हे बघा त्याला त्या साईडला जायचं आपल्याला. बघा ह्या काजूला इकडे ही घातलेली आहे. बाहेर आलेत ना फांदी डेलके लावलेले आहेत ते. फांदी खाली ही नको यायला म्हणून सपोर्ट त्याला पण दिलेला आहे फांदीला. ह्याला पण दिलेलं आहे. हा बिया नाही दिसत तरी कुठे. एखादी तरी बी दिसती असती ना. कुठं आहे.
घराजवळची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असाल, सांगायची गरज नाही. ही साईड बनवायची आहे का रे? ही नाही बनवायची. पाणी येत असेल ना रे हा चालू केल्यावर. काय माहित, पाणी असेल तेव्हा येईल ना. नाही येणार, राहू दे. बोरिंग लावलेली आहे तिथे. तुझा तिथे जवळ याला बोलतो. सरळ सरळ खाली नाही यायचं अशी पट्टी. काय माहिती आहे, माहिती असतं तर असा नसता केला. हा आता उन्हातलं कसला जाल. हम्म. गव्हात संपला तर काय झाला. हात पायशे आलं तुझ्या. इथे येऊन द्यायचा, हा एवढा पेटून ठेवायचा ना. असं की काढून लावला असतं तर गेला असता वरती. हम्म? खाली पेटाय नको तुला सगळं टाकलं एवढं. इकडे जा, सरळ ने इकडे इकडे ये. बाजून हा असाच नाही, एकदम पण बाहेरून पण आहे. हा कुठला कुठला राहिला इथला. काय रे तू? हे ना बघताय पेटून. जा पेट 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 पेट. हा नाही पेटणार, हा पेटला पाहिजे होता. विघ्नेश वळ ना त्याला परत खाली. वळ त्याला सर्व खाली. नको खाली सरळ घे एकदा. इथून असं की पाय पटकन. सीताराम बाबा साहेबने काय करायचं नाही. काय रे थकलास काय? हा इथला पण राहिला आहे. मधला रस्ताच पेटवायचा होता. एवढा काय बरोबर पेटलाच नाही. वरपासून आलो खाली, खाली थोडाच राहिला. चले बघा, कंपाऊंड आतमध्ये पूर्ण बेंदलेला आहे. तरी पण बाहेरून काढून ठेवायची, तरी काही होऊ शकतं सांगू शकत नाही. इथे एक बी झाले छोटी. खान कुठं नाही ते सर्व. आलो आलो. पूर्ण हे काजूच आहेत, मोठे काजू होते ते तुटले चक्रीवादळात. जांभूल पण तुटली चक्रीवादळात. ज्या फांदी मेन मेन होत्या त्या. बघा हा काजू भरपूर आला आहे. वरती पण आहेत रस्त्याच्या वरती, त्यानंतर दाखवीन कधी. आता व्हिडिओ आपली लय मोठी होईल भरपूरच. मला पण लागले ताण, पाणी पाहिजे आता आपल्याला.
लागले काजू खालून. तो तिकडून गेला कंपाऊंड असा आला इकडून वरती. मगाशी आम्ही आलो ना बाहेर, तो तिकडून असा इकडून वरतून गेलो तिकडे. तिकडून पण आहे पूर्ण. इथे ती शेततली आहे. बघा असा लागला, तो तिकडे गेला त्या साईडला. तर जाऊया आपण घरी पटकन. झाला का? आलो 2 मिनिटातच. नो बघा, इथून पण आतून पण बनवला त्या तिथपर्यंत. मी बनवलं म्हणून. जाऊया तिथे. काजू कुठेतरी बोलतात पप्पा बिया आहेत. ये रे लवकर चल. मला लागले, आलाय कंटाळा आधी तर. कुठल्या काजू झाल्यात पप्पा बिया? कुठल्या काजू झाल्यात बिया? हा हे काय हा बघ. हा नाही बघा, ह्याच्यावर एक आहे. एक नाही हा बघ. इकडे ते आहे छोटे छोटे आहेत. 1 3 ते एक आहे. हे मोठी झाली. काजू पाहिजे होता एखादा तरी. कुठे आहेत अजून? कुठे गेली रे? हे बघ इथे इतकुशा. हा असं तुऱ्यात असतो ना. चल आम्ही जातोय घरी. बघा आमचा सावरी फटा. अरे हे बघ बोराचो. हे बघ ह्या फांदीला जाऊन नुसता खाऊन जायला. कुडात काहून झाले? ह्या काय ह्यो? हरवील कोणती वर जाऊन. मला आता कंटाळा आलाय. तू काय केलं असते? वरती बोरं आहेत मित्रांनो. आमच्या इकडे गावाकडे बोरी भरपूर आहेत. इथं इथं दिसल्या पण नसतील तुला. हिबो कोण झाली बघ. हिबो बॉक्सला नाही बघा वरच आहे. काय गं? काठी दे ना. एक मेली पण. दे मला एखादा बघू दे. 2 मेली पण. 2 खा. जत्रेने चालू तेव्हा बघितलेली मी बोरं झालेली ती. 2 भेटल्या कमजाल्या. पिकलेले असतात तेव्हा आमच्याकडे कमजाले बोलतात. हा खाल्लेला आहे. बोरांचे पण व्हिडिओ बनवू नंतर. चल चले बस झाली. पप्पी काय नाही. ओ बाबा काय करता? हा बस. आई कुठे गेली? आई कुठे गेली? थोडा बनवून आलो. आता 1-2 साईड राहिले. 2 साईड. तो जेवण बनवत आहे. काय रे? नाही आता जातोय घरात. जरा माझं पण काम राहिलंय अजून. हातपाय धुवीन जेवायला बसून आधी. वी काय करतेस? कुठे गेला रे अलू? अजून एक वरती मला बांधायचं आहे. इथून एक गेट आणि एक तिथून. ही आमची गल्ली पहिली होती ती. इकडे थोडा वाढवलेला आहे आणि पुढं पण वाढवलेलं आहे तारपर्यंत.
हे अरविंद हे कन्सिलिंगचं पाईप आतमध्ये ठेव. हो का, इथे एक कन्सिलिंगचा बॉक्स लागणार आहे बाहेरचा. हा इथे एक आहे फ्रीजचा मेन लाईटचा. आणि तो एक तिकडे हेच आहे मिक्सर आणि तो ॲडजस्ट फॅनचा आहे. इकडून असे फ्लोरिंगनी खाली म्हणजे खालून नेणार आहे अशी. आणि हा देवार आहे इथे. हो का, इथे एक बॉक्स लागणार आहे सॉकेट म्हणजे 3 मॉडेल. इथे एक 2 मॉडेल आहे. तो एक तिकडे पॉईंट उडवणार आहे. तिकडे हा इथे एक वर पॅसेजला ह्या इथे मधल्या आणि इकडून घेणार बाजूनी खालून. हा इथे एक टी व्हीचा पॉईंट आहे. तो एक लाईट पॉईंटसाठी बॉक्स आहे. आणि तो इकडे एक सॉकेट आहे, सॉकेटसाठी इथे डिब्बी लागणार आहे. हा बेडरूम आहे. ह्याच्यातला बॉक्स नाही लावलेला अजून, इथे लागणार आहे तो. त्याला बघीन नाही तर रिमोटवर करीन नंतर डायरेक्ट चालू करायला बाहेरून पण. हा एक इथे आहे बेडरूमचा. आणि हा बाहेर वटीवरचा. वाईट कटिंग करायला ये. अगं कशाला उलटतेस ते ना. हा एक गेट आणि हा इकडून एक इथून. आता किती ही तार होती ना त्याच्यापर्यंत म्हणजे थोडा कमी ठेवलेला आहे बघा. पुन्हा भुका लागली. ही तार कापायला लागणार आहे बहुतेक. सपोर्ट तार आहे ती. इथे डिबी लावणार आहे. आणि तिथे मीटर बाहेर तिथे इन्क्लोजर बॉक्स लावून एक तिकडून आणि अशी घरी मारे इथपर्यंत. इथून मग ड्रिल मशीनने घेणार आतमध्ये. अजून भरपूर काम बाकी आहे. हे असेच काढून ठेवले फक्त. मेजरमेंटच्या हिशोबाने नाही घेतले म्हणजे 1400ला काहीतरी घेतले. 1400 का 1500ला तेवढ्यालाच असेल. 1400-1500 मला पण नाही आठवत तेवढा घेतलेत. सेम आहेत फक्त थोडं अंतर आहे. वर खाली म्हणजे जास्तही झाले ते ॲडजस्टमेंट करण्यासाठी. सिमेंट आतमध्ये माल भरण्यासाठी ठेवले ते. वरून दाखवतो जरा स्लॅबवरून. अजून म्हणजे वरती बनणार आहे. वरच्या साईडला जी पट्टी PVC पट्टीची करणार आहे. इकडून कुठून तरी घेईन बाजूने वरती पाईप. होलट कोंबड्या ना या. मग होलट ना. पप्प्या ए पप्प्या. अरे शिर्डी हलू नको नाही तर दात पडतील माझे. अजून काय राहिलंय का दाखवायचा. काय नसेल. किचनचं इकडे अजून एक मोरी येईल. इथे एक खिडकी ठेवलेली आहे आणि ती पण तिकडे ठेवलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर अशात नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. आणि सबस्क्राईब पण करा. नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय.